नमस्ते स्टुडंट्स, काल आपण एनर्जी ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह हे एक्सप्रेशन बघितलेलं आहे. आज आपण इक्वेशन ऑफ मोशन ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग याचे एक्सप्रेशन ऑब्टेन करणार आहोत. तर व्हायब्रेटिंग स्ट्रिंग म्हणजे काय आहे? जे वीणा, जे वाद्य असतात संगीतामधले, ते याच्यावरती काही तार असते. ओके, त्या तारला प्लग केलं की काय होतात, असं म्युझिकल साऊंड येतो का नाही, ते स्ट्रिंगचे व्हायब्रेशन्स होऊन साऊंड येत असतो. ओके, तर त्याचं आपल्याला आज इक्वेशन ऑब्टेन करायचं आहे. इक्वेशन ऑफ मोशन ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. तर स्ट्रिंग जी असते ही अशा प्रकारची स्ट्रिंग असते ही तार. ओके, सपोज हिच स्ट्रिंग, त्याला आपण प्लग केलं. ओके, प्लग केल्यानंतर काय होत असते, समजा पी क्यू हा काय स्ट्रिंगचा पोर्शन आहे, छोटासा भाग आहे. ओके, त्याचं सेंटर काय ओ. इथून स्ट्रिंगला प्लग केलं की काय होतं, ती व्हायब्रेट होत असते. ओके, अशा प्रकारे व्हायब्रेशन्स होतात. कन्सिडर, समजा इथं इथला लेंथ एलिमेंट हा जो व्हायब्रेट झाल्यानंतर जो लेंथ एलिमेंट आहे, समजा इथला पॉईंट आहे, याला नाव देऊया आपण ए आणि बी. कन्सिडर लेंथ एलिमेंट ए आणि बी, हे जॉईन करून घेऊ आपण. ओके, कन्सिडर लेंथ एलिमेंट, जो की या स्ट्रिंगचा हा लेंथ एलिमेंट आहे ए बी. चं डिस्टन्स हे एक्स ॲक्सिस आहे, हे वाय ॲक्सिस डिस्टन्स आहे. ओके, मग हे डिस्टन्स इथलं किती, समजा स्मॉल डिस्टन्स काय आहे, डेल्टा एक्स. ओके, काय डी एक्स. पेन आणि झालं मी ओळखलं यायचं नाही तुम्हाला. डी एक्स हा पॉईंट कुठला आहे, ओ. ओके, हे डिस्टन्स समजा किती आहे, डी एक्स. ए बी या लेंथ एलिमेंटचं डिस्टन्स किती आहे, डी एक्स अलॉंग एक्स ॲक्सिस. ठीक आहे, प्लग केल्यानंतर काय होईल, असं प्लग केल्यानंतर तो व्हायब्रेट होईल. ओके, मग इथून आता काय करायचं आहे, प्लग केल्यानंतर काय होईल, याला बॅक पोझिशनला आणण्यासाठी ह्याच्यावरती टेन्शन्स ॲक्ट होईल. ओके, मग हे टेन्शन्स कसं ड्रॉ करते, राईट अँगल टू टँजेंट ड्रॉ करा. अशी टेन्शन्स म्हणजे त्याच्यावरती ॲक्ट होणारा जो फोर्स आहे तो हा डाऊनवर्ड डायरेक्शननं फोर्स ॲक्ट होतो का नाही. प्लग केल्यानंतर काय, स्ट्रिंग मेन पोझिशनला येते, म्हणजे काय होतं, एक प्रकारचा फोर्स ॲक्ट होतो ज्यामुळे ती खाली खेचली जाते. तर तो फोर्स कुण्या डायरेक्शन ॲक्ट होतो, डाऊनवर्ड डायरेक्शनला. ठीक आहे, मग इथं आपण टँजेंट ड्रॉ करूया तो फोर्स काढण्यासाठी. डाऊनवर्ड फोर्स जो आहे तो ॲक्ट होणारा फोर्स काढण्यासाठी इथून त्याला टँजेंट ड्रॉ करू. ओके, that force is nothing but tension. ते म्हणजे काय असतं, टेन्शन टी इन द स्ट्रिंग. हे टी, समजा इथला अँगल काय, थीटा. ओके, ए बसलं. तसंच बी या पोझिशनला इथंही काही टेन्शन ॲक्ट होतं, ते आपण काढूया. ओके, अशा डॉटेड लाईन. मग इथला अँगल काय झाला, अलॉंग एक्स ॲक्सिस. इथला हा थीटा आहे, मग हा काय असेल, थीटा मायनस डेल्टा थीटा. ठीक आहे, इथला अँगल थीटा असेल तर इथला काय, थीटा मायनस डेल्टा थीटा. अशा प्रकारे हे आपण फिगर ड्रॉ करून घ्यायची. ठीक आहे, इक्वेशन ऑफ मोशन व्हायब्रेटिंग स्ट्रिंग हा क्वेश्चन आला तर अशी फिगर काढून घ्यायची. काय काय आहे याच्यामध्ये लिहायचं. कन्सिडर स्ट्रिंग, स्ट्रेच स्ट्रिंग. ही काय स्ट्रिंग आहे, त्याच्यामधला समजा काय पी क्यू हा स्ट्रेच केलेला आहे बाय टेन्शन टी. आपण फोर्स आपल्याकडून स्ट्रेच करतो का नाही, बाय टेन्शन टी. स्ट्रेच बाय टेन्शन टी. स्ट्रेच केल्यानंतर स्ट्रेच करून सोडल्यानंतर काय होतं, त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्स होतात. ठीक आहे, मग स्ट्रेच केल्यानंतर समजा हा ए बी हा लेंथ एलिमेंट, काय ए बी हा लेंथ एलिमेंट ए, त्याची लेंथ किती आहे, डी एक्स. ओके, हे जे स्ट्रिंगमध्ये टेन्शन असतं ते रिझॉल्व इंटू, इथं लाईन ड्रॉ करून काय केलं, टँजेंट काढलं. मग इथे या पॉईंटचं टेन्शन इट इज रिझॉल्व इंटू टू कॉम्पोनंट्स. कुठले कुठले कॉम्पोनंट्स,
हा एक कॉम्पोनंट आणि हा एक कॉम्पोनंट. हा कॉम्पोनंट काय असतो, हा हॉरिझॉन्टल कॉम्पोनंट आणि हा व्हर्टिकल कॉम्पोनंट. ठीक आहे. आता इथं ॲक्ट होणार टेन्शन, इट रिझॉल्व इंटू टू कॉम्पोनंट्स, डाऊनवर्ड डायरेक्शनला आणि ह्या डायरेक्शनला. ठीक आहे. मग हा जो आहे, लेट द अनडिस्प्लेस्ड पोझिशन ऑफ स्ट्रिंग करस्पॉन्डिंग टू एक्स ॲक्सिस. म्हणजे अनडिस्प्लेस्ड पोझिशन ऑफ स्ट्रिंग म्हणजे ही स्ट्रिंग अनडिस्प्लेस्ड आहे. आपण जेव्हा डिस्प्लेस करतो तेव्हा कुणी ॲक्सिसला डिस्प्लेस करलो, अलॉंग वाय ॲक्सिस आपण त्याचं डिस्प्लेसमेंट करायला. ठीक, डिस्प्लेस्ड अलॉंग वाय ॲक्सिस. ओके. कन्सिडर अ स्मॉल लेंथ. इथे काय कन्सिडर केलं आहे, स्मॉल एलिमेंट ए बी ऑफ लेंथ डी एक्स. द टँजंट, जे की टँजंट ड्रॉ केलं कुठं, ए आणि बी पॉईंट्सला. द टँजंट ड्रॉन ॲट ए अँड बी मेक्स ॲन अँगल थीटा and theta minus delta theta with the x axis. ठीक है. The tension at T, now the tension at T resolve into two rectangular components. दोन components आहेत का नाही rectangular इथं, हा आणि हा component. okay. The tension at A resolve into two rectangular components. Now the downward component of tension component of tension at A ह्या पोझिशनला, at A खालच्या लिहिते किती असेल, A इज इक्वल टू द डाऊनवर्ड कॉम्पोनंट. डाऊनवर्ड म्हणजे कुठला ॲक्सिस आहे, हा वाय ॲक्सिस. हा कॉम्पोनंट कुठला असतो, कॉस. आणि हा ॲक्सिस साईन, म्हणजे टी साईन थीटा. हा कॉम्पोनंट म्हणजे कुठला आहे, टी साईन थीटा. हा जो डाऊनवर्ड कॉम्पोनंट आहे कुठला आहे, टी साईन थीटा. हिअर ॲज हा जो अँगल आहे थीटा तो खूप स्मॉल आहे. हिअर ॲज थीटा इज स्मॉल, सो फॉर स्मॉल अँगल थीटा साईन थीटा इज इक्वल टू काय असतं, टॅन थीटा. लक्षात ठेवा. ओके. द डाऊनवर्ड कॉम्पोनंट ॲट पॉईंट ए इज काय आहे, टी साईन थीटा. ओके. आणि हा कॉम्पोनंट कुठला आहे, टी कॉस थीटा. आणि हा कॉम्पोनंट असतो टी साईन थीटा. तसंच हाही टी साईन थीटा मायनस डेल्टा थीटा असतो. ठीक आहे. डाऊनवर्ड कॉम्पोनंट ए इज टी साईन थीटा. ॲज थीटा इज स्मॉल, मग साईन थीटाची व्हॅल्यू काय आली, टॅन थीटा. सो therefore downward component of tension at A is equal to sin theta ची व्हॅल्यू काय आली, टॅन थीटा. ए टॅन थीटा. ठीक आहे. बट टॅन थीटाची व्हॅल्यू काय असते, व्हॉट इज टॅन थीटा. हा जो अँगल आहे टॅन थीटा म्हणजे काय, कोणासमोरील बाजू भागली कोणालगतची बाजू. हे डिस्टन्स किती आहे, डी वाय. बरोबर आहे. डिस्प्लेसमेंट अलॉंग वाय, ही डिस्टन्स किती आहे, हे टोटल डी वाय. आणि हे डिस्टन्स अलॉंग एक्स ॲक्सिस हे किती आहे, टी एक्स. म्हणून टॅन थीटा ची व्हॅल्यू काय येईल, डी वाय अपॉन डी एक्स. कुठल्या पॉईंटला, ॲट ए. हेच म्हणजे काय, दॅट इज स्लोप. त्या पॉईंटचं काय काढलं आपण, स्लोप काढलं, स्लोप ॲट ए. ठीक आहे. आधीला आपण कॉम्पोनंट काढला.
डाउनवर्ड कॉम्पोनंट. ठीक आहे. सो दॅट इज लिहा मग डाउनवर्ड कॉम्पोनंट ऑफ टेन्शन काय येईल मग टॅन थिटाची व्हॅल्यू लिहायचं तिथं टी आहे सॉरी इथं हे झालं माझ्याकडून चुकून टी टॅन थिटा याच्यामध्ये ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा कुठली टॅन थिटाची. सो देअरफॉर डाउनवर्ड component of tension at A is equal to किती येईल मग टी टॅन थिटाची व्हॅल्यू काय dy अपॉन dx t इंटू dy अपॉन dx याला इक्वेशन नंबर 1. ठीक आहे. मग हा डाउनवर्ड कॉम्पोनंट ऑफ टेन्शन झाला टी. आता याचा रेट ऑफ चेंज ऑफ स्लोप विथ रिस्पेक्ट टू लेंथ म्हणजे इथं हा जो स्लोप आहे याचा रेट ऑफ चेंज काढायचा असेल तर काय करावं लागेल डिफरन्शिएशन घ्यावं लागेल. नाव द रेट ऑफ चेंज ऑफ स्लोप with respect to the length. Rate of change of slope with respect to length of the element is equal to dx of dy upon dx. म्हणजे हा स्लोपचा रेट ऑफ चेंज काढायचा असेल त्याला काय करावं लागलं रेट ऑफ चेंज ऑफ स्लोप विथ रिस्पेक्ट टू द लेंथ एलिमेंट. हे काय येईल मग d2y अपॉन dx स्क्वेअर. ठीक आहे. लक्षात आलं इथंपर्यंत. ओके. मग द चेंज इन स्लोप आता इथे डिस्टन्स किती आहे dx इथून स्लोप चेंज होत झाला रेट ऑफ चेंज किती निघाला d2y अपॉन रेट ऑफ चेंज ऑफ स्लोप किती निघाला d2y अपॉन dx स्क्वेअर. इथून स्लोप चेंज होत चाललेला आहे आणि इथे डिस्टन्स किती आहे dx. म्हणून आपण काय लिहू शकतो नेक्स्ट स्टेपला द चेंज ऑफ बघा द change in slope for a distance dx change in slope for distance dx is equal to काय येईल मग d2y upon dx square into dx. ठीक आहे. तर हे इक्वेशन आलं आपल्याला द चेंज इन स्लोप विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स. नाव लाईक इक्वेशन लिहायची गरज नाही. ओके. द चेंज इन स्लोप फॉर डिस्टन्स dx इज इक्वल टू 2 अपॉन dx स्क्वेअर इंटू dx. आता हे झालं आपण स्लोप ॲट पॉईंट ए काढलं. ओके. स्लोप ॲट पॉईंट ए काढला. तसंच आपल्याला स्लोप ॲट पॉईंट बी काढायचं आहे. ए पॉईंटचा स्लोप काढला तर बी त्याचा रेट ऑफ चेंज ऑफ स्लोप काढला विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स किती असतं ते. नंतर आता स्लोप ॲट पॉईंट बी काढायचा आहे आपल्याला. ते काढण्यासाठी नाव द स्लोप ॲट पॉईंट बी बीची आता इथला अँगल किती आहे इथला हा स्मॉल अँगल थीटा साइन थीटा हा साइन थीटा काय असतो दॅट इज अ टॅन थीटा. इथेही तसंच फॉर स्मॉल अँगल हा जो वर्टिकल कॉम्पोनंट आहे बीचा टी साइन थीटा तो हे का असतो टॅन थीटाच असतो. म्हणून टॅन स्लोप ॲट बी इज इक्वल टू टॅन अँगल किती आहे इथला थीटा मायनस डी थीटा. आता बी पॉईंटचा स्लोप काढवतो आपण. ओके. तर इथला अँगल किती आहे थीटा मायनस डी थीटा. सो टॅन थीटा मायनस डेल्टा थीटा इज इक्वल टू किती येईल बघा लक्षात ठेवा
that is equal to dy slope at a minus rate of change of slope with respect to distance. ओके ठीक आहे, इंटू डिस्टन्स हे जे आहे हा स्लोप ॲट ए मायनस रेट ऑफ चेंज ऑफ, कारण डिस्टन्स डी एक्सला जसं स्लोप चेंज होईल त्याचं इक्वेशन काय हे आहे. आणि स्लोप ॲट पॉईंट ए म्हणजे बी या ठिकाणचा स्लोप म्हणजे काय, हे मायनस रेट ऑफ ए या ठिकाणचा स्लोप मायनस रेट ऑफ चेंज ऑफ स्लोप. ठीक आहे, ॲट अप टू बी, दॅट इज dy अपॉन dx मायनस d2y अपॉन dx स्क्वेअर इंटू डेल्टा एक्स. राहील लक्षात. ओके, याला इक्वेशन नंबर आपण 2 म्हणूया. द स्लोप ॲट पॉईंट बी. नाव the upward component of tension, no, downward upward component of tension acting at B, upward component of tension acting at B, तो किती असतो, T sin थीटा मायनस डेल्टा थीटा. ठीक आहे, ॲज थीटा सेम एक्सप्रेशन त्यासारखंच, ॲज थीटा इज स्मॉल सो साइन थीटाची व्हॅल्यू काय, साइन थीटा मायनस डेल्टा थीटा काय असेल, अगोदरच्यासारखंच सेम टॅन थीटा मायनस डेल्टा थीटा. सो देअरफॉर upward component of tension at B is equal to किती येईल मग, upward component of tension at B T tan, सॉरी तर ब्रॅकेट नाही, थीटा मायनस डेल्टा थीटा. ठीक आहे, which is equal to, आता बघा टी टॅन थीटा मायनस, त्याचं इक्वेशन आपण 2ला ऑब्झर्व केलं कुठलं, हां टॅन थीटा मायनस डेल्टा थीटा इक्वेशन 2, याची व्हॅल्यू काय आहे, dy अपॉन dx मायनस d2y अपॉन dx स्क्वेअर इंटू dx. हे टॅन थीटा मायनस डेल्टा थीटाची व्हॅल्यू आहे, ती सबस्टिट्यूट करा ह्या इक्वेशनमध्ये. ओके, सबस्टिट्यूट टॅन थीटा मायनस टी कॅपिटल पाहिजे, टॅन थीटा मायनस डेल्टा थीटाची व्हॅल्यू काय आहे, टी dy मायनस स्लोप ॲट ए मायनस रेट ऑफ चेंज ऑफ d2y अपॉन स्लोप विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स dx. ओके, नाव याला येऊन इक्वेशन 3. ठीक आहे, नाव फ्रॉम इक्वेशन 1 and 3, from equation 1 and 3, resultant downward tension, resultant downward tension किती असतं, that is nothing but tension T in the string into dy upon dx. ओके, लक्षात ठेवा, resultant downward स्ट्रिंगला इक्वेशन 1 and 3. इक्वेशन 1 कुठला आहे, हे डाउनवर्ड कंपोनंट ऑफ टेन्शन ॲट ए किती आहे, टी इंटू dy बाय dx. मग अपवर्ड कंपोनंट ऑफ टेन्शन किती आहे ॲट बी, हा आहे. ठीक आहे, मग आपल्याला काय काय ऑप्शन करायचं आहे आता, रिझल्टंट डाउनवर्ड म्हणजे किती रिझल्टंट डाउनवर्ड फोर्स ॲक्ट व्हायला, तर यासाठी काय मग त्याचं सबस्ट्रॅक्शन घ्यावं लागेल, टी इंटू डी वाय मायनस डी एक्स मायनस टी इंटू डी वाय अपॉन डी एक्स मायनस
d2y अपॉन dx² इंटू डेल्टा एक्स. ठीक आहे. तर टोटल किती फोर्स डाऊनवर्ड ॲक्ट व्हायला, हे कसं काढणार, तर डाऊनवर्ड फोर्स ॲट ए पॉईंट बी हा आहे मायनस अपवर्ड जो की इथं काढलेला आहे अपवर्ड कंपोनंट ऑफ टेन्शन ॲट बी. तर ह्याच्यावरून आपल्याला तुम्हाला काय वाटेल, रिझल्टंट डाऊनवर्ड फोर्स म्हणजे किती फोर्सनं ती स्ट्रिंग डाऊनवर्ड डायरेक्शनला, जी स्ट्रिंग आहे किती फोर्सनं डाऊनवर्ड डायरेक्शनला येईल, हे नेट फोर्स आपल्याला काढता येईल. नेट डाऊनवर्ड टेन्शन एफ इज इक्वल टू, आता हे सिम्प्लिफाय करायला, तर सिम्प्लिफाय केल्यानंतर काय, dy/dx मायनस टी dy/dx मायनस मायनस काय होईल, हे प्लस ब्रॅकेट d2y/dx² इंटू डेल्टा. हे प्लस मायनस टर्म कॅन्सल होते, राहते काय मग, नेट डाऊनवर्ड टेन्शन एफ इज इक्वल टू किती येईल मग, टी इंटू, सॉरी इथं टी राहिलं बघा लिहायचं, प्लस टी इंटू d2y/dx² इंटू डेल्टा एक्स. हे झालं नेट डाऊनवर्ड फोर्स त्या स्ट्रिंगवरती ॲक्ट होणार, त्याच्यामुळे ती काय होते, आणखीन खाली म्हणजे स्ट्रेट लाईन होते. ठीक आहे. स्ट्रिंग ज्या ओरिजिनल पोझिशनला आहे, स्ट्रेट लाईन म्हणण्यापेक्षा जी ओरिजिनल पोझिशन आहे त्या पोझिशनला व्हायब्रेट केल्यानंतर ओरिजिनल पोझिशनला येत असते. ठीक आहे. नाव याला इक्वेशन नेक्स्ट देऊया, कितीपर्यंत, 3 पर्यंत झालेत आपले इक्वेशन्स. ह्याला इक्वेशन नंबर 4 नाव. ओके. नाव लेट काय, लेट कन्सिडर करायचं, आता एम काय आहे त्या स्ट्रिंगचं मास, लेट एम बी द mass of string per unit length. Mass of string, let m be the mass of the string per unit length, then mass of element, then mass of element जो की लेंथ dx आहे त्याचं पूर्ण मास काय येईल, m इंटू dx. ओके. मास इंटू लेंथ एलिमेंट dx. सो acceleration of the element, now the acceleration of element is equal to, in general आपल्याला न्यूटन्स सेकंड लॉ काय सांगतो, लॉ acceleration of the element, acceleration of the element in the direction of y axis. किती ॲक्सेलरेशन असतं, ॲक्सेलरेशन म्हणजे काय, डिस्प्लेसमेंटचं डबल डेरिव्हेटिव्ह dy/dt². हे काय झालं, ॲक्सेलरेशन ऑफ एलिमेंट झालं. ठीक आहे. नेक्स्ट नाव फोर्स ॲक्टिंग on the element इज इक्वल टू काय फॉर्म्युला असतो, न्यूटन सेकंड लॉ मास इंटू ॲक्सेलरेशन. बरोबर आहे का, हा फॉर्म्युला आहे न्यूटन्स लॉचा. सो फोर्स ॲक्टिंग ऑन द लेंथ एलिमेंट इज इक्वल टू मास किती आहे, m इंटू dx, मास एलिमेंट m इंटू dx इंटू ॲक्सेलरेशन काय आहे या इक्वेशनमध्ये d2y/dt². हे दिस इज द acceleration. ह्याला इक्वेशन नंबर नेक्स्ट देऊया. दिस इज द इक्वेशन नंबर 5. ओके. नाव फ्रॉम, आता बघा इक्वेशन 5 आणि 4ला जर ऑब्झर्व केलं आपण, त्याच्या ही साईड बघा, इकडं काय एफ आहे, इथं या साईडला हे इक्वेशन, हे जर आपण इक्वेट केलं फ्रॉम इक्वेशन 4 and 5, बघा फ्रॉम इक्वेशन 4 and 5 काय करू, ही साईड वेगवेगळी आहे, ही साईड सेम आहे, म्हणजे धिस साईड किंवा धिस साईड इज इक्वल टू धिस साईड आपण लिहू शकतो.
कारण ही जी साईड आहे ती सेम आहे, मग ही साईड पण इक्वल असते. ठीक आहे, मग दिस साईड इज इक्वल टू दिस साईड आपण असं लिहू शकतो. दॅट इज काय लिहू शकतो आपण बघा कसं लिहू शकतो. फ्रॉम कुठले इक्वेशन 4 and 5. त्याला जर क्लोज ऑब्झर्व केलं इक्वेशन 4 and 5 ला, तर ही साईड सेम आहे, म्हणून आपण काय लिहू शकतो, m इंटू d2 y अपॉन dt स्क्वेअर इज इक्वल टू ही साईड काय आहे t इंटू dt y अपॉन dx स्क्वेअर इंटू dx. ठीक आहे, मग आता बघा काय काय कॉमन आहे ह्याच्यामधलं. लेंथ एलिमेंट dx कॅन्सल होते. काय राहतं मग d2 y अपॉन dt स्क्वेअर इज इक्वल टू इकडलं m इकडे शिफ्ट करा, t अपॉन m d2 y अपॉन dx स्क्वेअर. हेच काय आहे, दिस इज द इक्वेशन ऑफ vibrating string. ठीक आहे, इक्वेशन ऑफ मोशन ऑफ vibrating string असं लिहू शकतो. दिस इज द इक्वेशन ऑफ vibrating string. ओके, इथंपर्यंत एक्सप्रेशन तुम्हाला एक्झामला लिहावं लागेल. हे ब्रॉड क्वेश्चन्स येतो एक्झाममध्ये. 15 मार्क्सला हा क्वेश्चन जाऊ शकतो. ऑब्टेन एक्सप्रेशन इक्वेशन ऑफ मोशन ऑफ वायब्रेटिंग स्ट्रिंग. तर काय इक्वेशन मिळालं आपल्याला, d2 y अपॉन dt स्क्वेअर इज इक्वल टू t बाय m d2 y अपॉन dx स्क्वेअर. ह्याला म्हटलं व्यवस्थित रिराईट करते. दॅट इज काय इक्वेशन आहे, d2 y अपॉन dt स्क्वेअर इज इक्वल टू t बाय m d2 y बाय dx स्क्वेअर. ओके, हे ह्याचे कोणत्या इक्वेशनचे सिमिलर आहे, जर क्लोज ऑब्झर्वेशन केलं तरी दिस इज इक्वल सिमिलर टू डिफरन्शियल इक्वेशन ऑफ वेव्ह मोशन. कुठलं, दिस इज सिमिलर टू डिफरन्शियल इक्वेशन ऑफ वेव्ह मोशन. कुठलं इक्वेशन ते मागे आपण बघितलेलं डिफरन्शियल इक्वेशन कुठलं, d2 y अपॉन dt स्क्वेअर इज इक्वल टू v स्क्वेअर d2 y अपॉन dx स्क्वेअर. हे डिफरन्शियल इक्वेशन ऑफ वेव्ह मोशन याचं आहे. ओके, त्याला इक्वेशन 6 त्याला इक्वेशन 7. ठीक आहे, तर क्लोज ऑब्झर्वेशन केलं आपण इक्वेशन 6 and 7चं, तर काय आपल्याला ऑब्झर्व होईल फ्रॉम इक्वेशन 6 and 7. v स्क्वेअरची व्हॅल्यू काय आहे, v स्क्वेअर इज इक्वल टू t बाय m. सो v इज इक्वल टू अंडर स्क्वेअर रूट t बाय m. ओके, त्याला इक्वेशन म्हणूया नेक्स्ट 8, इक्वेशन नंबर 8. ठीक आहे, नाव वी नो द रिलेशन बिटवीन वेलॉसिटी, वेवलेंथ आणि लॅम्बडा. काय रिलेशन आहे ते, वेलॉसिटी, वेवलेंथ आणि लॅम्बडा मधलं v इज इक्वल टू काय असतं ते रिलेशन, n इंटू लॅम्बडा. त्याला इक्वेशन नंबर देऊया 9. हे रिलेशन खूप महत्त्वाचं आहे. काय रिलेशन ते, वेलॉसिटी v इज इक्वल टू n म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी, लॅम्बडा म्हणजे काय, वेवलेंथ. ओके, नाव इन केस ऑफ स्ट्रिंग, in case the string त्याची की लेंथ काय, स्ट्रिंग ऑफ लेंथ L व्हायब्रेट्स, जी की काय व्हायले, व्हायब्रेट्स इन P segments length of each segment. ओके, स्ट्रिंगची जर L ही लेंथ असेल, ती P सेगमेंटमध्ये जर व्हायब्रेट असेल, तर लेंथ ऑफ ईच सेगमेंटची लेंथ काय, L अपॉन P. ओके, अँड ईच हा जो प्रत्येक सेगमेंट आहे, ईच सेगमेंट corresponds to, and each segment
corresponds to half wavelength. Corresponds to half wavelength. Therefore आपल्याला कसं लिहिता येईल, L upon P is equal to हाफ वेवलेंथ म्हणजे λ/2. फुल वेवलेंथ ही किती, हाफ वेवलेंथ. फुल म्हणजे अशी पूर्ण म्हणजे फुल, हाफ म्हणजे λ/2. हे काय सिगमेंटची एका लेंथ आहे. हा एक सिगमेंट म्हणजे P. ओके, मग लेंथ L, सिगमेंट P इज इक्वल टू किती आहे मग, λ/2. ओके ओके, लेंथ L, हा सिगमेंट P. मग या सिगमेंट P ची पूर्ण आहे हाफ जी वेवलेंथ आहे किती आहे ती λ/2. हे पूर्ण वेवलेंथ, हे जे आहे ते पूर्ण लॅम्बडा, हाफ म्हणजे λ/2. ओके, सो L upon P is equal to λ/2. सो फ्रॉम दिस लॅम्बडा इज इक्वल टू काय मिळेल तुम्हाला मग, फ्रॉम दिस लॅम्बडा इज इक्वल टू काय रिलेशन मिळेल, 2L upon P. ओके, लॅम्बडा इज इक्वल टू काय मिळेल, 2L upon P. आता ही जी लॅम्बडाची व्हॅल्यू आहे ती कुठे ठेवायची आपल्याला, इक्वेशन नंबर 9 मध्ये, V इज इक्वल टू N लॅम्बडाच्या एक्सप्रेशनमध्ये. मग तुम्हाला काय मिळेल, V इज इक्वल टू N 2L upon P. ओके, V इज इक्वल टू N PL upon 2. बट फ्रॉम इक्वेशन 8ला बघा, 8ची व्हॅल्यू काय, 8 हीची व्हॅल्यू काय, अंडर स्क्वेअर रूट T/M आहे. ओके, हीची व्हॅल्यू काय, अंडर स्क्वेअर रूट T/M आहे. सो सबस्टिट्युटिंग कुठली, व्हीची व्हॅल्यू फ्रॉम इक्वेशन 8 किंवा सबस्टिट्यूट दिस व्हॅल्यू इन इक्वेशन 8 मध्ये. सबस्टिट्यूट these value in इक्वेशन 8 मध्ये सबस्टिट्यूट 8 मध्ये व्हीची इक्वेशन 8 मध्ये व्हीची व्हॅल्यू ठेवा. काय व्हीची व्हॅल्यू, N इंटू 2L अपॉन P इज इक्वल टू, ही साईड काय आहे, N इंटू T/M. सो अंडर स्क्वेअर रूट T/M. ओके, सो N is equal to P upon 2L under square root T/M. Okay, this is the frequency of vibrating string. कुठलं एक्सप्रेशन आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. आता इथे जर P ची व्हॅल्यू 1 असेल म्हणजे इथली जर सिगमेंट आहे, सिगमेंट P हा जर 1 झाला तर काय येईल इक्वेशन, इन केस the string vibrates in one segment, एका सेगमेंट मध्ये जर व्हायब्रेट होत असेल, that is P is equal to 1, then the frequency of vibration काय येईल एक्सप्रेशन, N is equal to P ची व्हॅल्यू काय झाली 1 upon 2L under square root T/M. This is the frequency of vibration of a spring. ठीक आहे, टाइम पिरियड जर लिहायचा असेल, टाइम पिरियड, फ्रिक्वेन्सी आणि टाइम पिरियडमध्ये रिलेशन काय असते, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू 1 अपॉन टाइम पिरियड ऑफ. ओके, मग याच्यावरून टाइम पिरियड इज इक्वल टू काय इक्वेशन येईल, टाइम पिरियड इज इक्वल टू 1 अपॉन N. यांची व्हॅल्यू काय ही आहे, म्हणजेच काय होईल इक्वेशन, 2L इंटू M अपॉन T. अशा प्रकारे टाइम पिरियड ऑफ व्हायब्रेशन ऑफ अ स्ट्रिंग इज इक्वल टू, अशा प्रकारे हे, दिस इज द टाइम पिरियड, दिस इज द टाइम पिरियड ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. ठीक आहे, तर कुठले कुठले एक्सप्रेशन बघितलं, टाइम पिरियड ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग, फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. ओके, आणि अजून काय बघितलं, डिफरन्शियल इक्वेशन ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. ठीक आहे, अशा प्रकारे ह्या एकाच आर्टिकलमध्ये आपण 2 आर्टिकल कव्हर केली. कुठले कुठले,
इक्वेशन ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. ओके, कुठलं बघितलं? इक्वेशन ऑफ मोशन ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग, त्याची फ्रिक्वेन्सी ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग किती आला? फॉर्म्युला 1/2L अंडर स्क्वेअर रूट T/M. अँड टाइम पिरियड ऑफ अ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग किती आलं? 2L M/T. ठीक आहे. अशा प्रकारे इथं हा चॅप्टर आपला संपतो. या चॅप्टरमध्ये काय काय बघितलं आपण? पार्टिकल वेलॉसिटी, वेव्ह वेलॉसिटी, डिफरन्शियल इक्वेशन ऑफ वेव्ह, आणखी एनर्जी ऑफ प्लेन प्रोग्रेसिव्ह वेव्ह. त्याच्यानंतर हा आर्टिकल कुठला? इक्वेशन ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. त्याच्यामध्ये त्याचा टाइम पिरियड बघितला आपण, त्याची फ्रिक्वेन्सी काढली. ठीक आहे. खूप मोठा ब्रॉड क्वेश्चन्स आहे तो. हा खूप महत्त्वाचा आर्टिकल आहे. लक्ष देऊन करा. काही डाऊट असला मला विचारू शकता तुम्ही. ओके, थँक्यू.